एक बार रेमो सर ने फ़ोन करके बोला कि आ जाओ घर पे, मतलब असंच मस्तीमध्ये की या घरी आणि 3-4 लोक आपलं पार्टी वाटी आहे. मग चला मग पार्टी आहे तर मग आता जाऊया. पाटील नाही बोलत नाही आपण. सर तिथं लोक बसलेले होते एकदम UTVचे आणि ते सर्व मेन लोक. तर मला लागलं मोठी पार्टी आहे असं. सर बोलले की आम्हाला बोलवलं आणि मला बोलवलं की ह्या आहे माझी नेक्स्ट मूवी, माझी जी मूवी है त्याचा लीड. फिर मैंने सर क्या बोला ना, कुछ समझ में नहीं आया मेरे को एकदम से. ऑलरेडी वो माहौल वैसा था तो मुझे कुछ समझ में नहीं आया. बोले तू मेरी मूवी कर रहा है ABCD, जिसमें लीड रोल मैं तुझे दे रहा हूँ, तू कर रहा है. ब्लँक. कॉटन किंग प्रेझेंट्स रेडी टू लीड #जगात भारी मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज या सीझनचा शेवटचा एपिसोड आहे आणि त्यामुळे अत्यंत खास व्यक्तिमत्व आम्ही तुमच्या भेटीसाठी आणतोय. आता ही जी व्यक्ती आहे ही वॉज बॉर्न अँड ब्रॉट अप इन गुजरात. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून त्यांनी वरती येऊन स्वतःसाठी एक आढळ असं स्थान बनवलं. लहानपणी अगदी त्यांनी चहासुद्धा विकलेला आहे. आता हे सगळं ऐकून तुम्हाला वाटेल की आपण आपले प्रधानमंत्रींना असं भेटणार आहोत, पण नाही. आपण तितक्याच सक्षमपणे तितक्याच मेहनतीने वरती आलेल्या एका व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत. तर प्लीज वेलकम तुमच्या आमचे सगळ्यांचे लाडके धर्मेश सर. हॅलो. हॅलो. मस्त. लोकांना सर ही पदवी मिळवायला खूप वर्ष लागतात. तर तुला सुरुवातीपासूनच तुझा आडनावाच्याहून तुझा आडनावच सर आहे असं लोकांना वाटतं. हे यलांडे लावतो पण आता सर्व मी सर लावतो. आता सर्व माझे बाबा आहे ते पण सर बोलतात, मम्मी पण केव्हा सर बोलती. तर मग ॲक्च्युली माझं नाव घरी मला पिंटू म्हणतात, पण आता हे इथं आल्यानंतर हे झाल्यानंतर मग धर्मेश सर बोलतात मला. आणि पिंटू सर हे जरा थोडं ऑड लागेल काहीतरी. पण हे ॲक्च्युली मी एक शो केलेला आणि तिथं मी माझे क्लासमध्ये जिथे बी सर्व स्टुडंट होते मी त्यांना शिकवलं आणि मी त्यांना रेडी करून गेलेलो. डान्स इंडिया डान्सचा जो पहिला सीझन होता त्याच्यामध्ये सेकंड सीझन आणि त्याच्यामध्ये माझ्या मताने त्यांनी एक नाव सांगितलं धर्मेश सर, तर दुसरा आला त्यांनी सांगितलं धर्मेश सरने शिकाय, तिसऱ्याला धर्मेश सरने शिकाय. तर धर्मेश सर एक ते टॅग होऊन गेले एकदम. आणि तू आलास तेव्हा लोक मला भी विचारलं का यार ये तुम मत बोलना कि तुम्हें भी धर्मेश सर ने सिखाया. नहीं वो धर्मेश मैं ही हूँ. सर पता नहीं क्योंकि मुझे धर्मेश बोलते, अभी धर्मेश सर पता नहीं. बोला आज से आपको सर बुलाएंगे. सुपर. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात मराठीत. म्हणजे पाळण्यातच कळतं की व्हॉट इज गोइंग. तू काय पाळण्यात असतानाच तिथे स्टेप्स मारायला लागला होतास काय? मला जेव्हा विचारतात का तू डान्स केव्हापासून चालू केलंय, मी सांगतो मी पोटात होतो तिथपासून चालू केलंय. पाळण्याच्याही आधीच्या स्टेजला. जेव्हा आपण रेडिओ, मम्मीला रेडिओ ऐकायचा खूप शौक आहे, गाणी वाणी ऐकायचं. तर जेव्हा ते गाणे ऐकायचे आणि मग ते किक लागायची एकदम आणि मम्मी थोडे आहेत ते त्यांना चांगलं वाटतं असं ऐकून ना, थोडे हालतात पण ते. त्या हिशोबाने मग मला पण ते तिथनंच भेटलंय का मी मग किक चालू केली मला बी म्युझिकमध्ये. तर मम्मी बोलत होती की तू तेव्हापासून चालू केले डान्स करायला, तुम्ही फार मला किक केली पोटात मध्ये. म्हणजे सोनोग्राफीमध्ये वगैरे पण तू तिथे वेव वगैरे करताना दिसत. जिथं म्युझिक वाजलं का, रेडिओ वाजला, सॉन्ग वाजलं, मी तिथं सुरू आहे. सुपर. तर सगळ्यात पहिला प्रश्न हा आहे की लहानपणापासून डान्सर बनणं किंवा स्टेजवर जाणं हे आपण अगदी सगळ्या मुलांमध्ये कॉमन बघतो. म्हणजे प्रत्येकाला अशी इच्छा असते की इव्हेंच्युअली तिकडे आपल्याला त्या साईडला जायचं आहे. पण हेच आपल्याला करायचं आहे किंवा हे आपल्याला आवडायला लागलं आहे किंवा आता हे घेऊनच मी पकडून राहणार आहे, हे कधी वाटायला लागलं तुला? मला असं आठवण नाही का केव्हा मी विचारलं का मला हेच करायचं आहे. पण मला चांगलं वाटत होतं. एव्हरीडे डान्स करायचं आवडायचं. तर असं कोणता टाईम नव्हता का आता मला हेच घेऊन चालायचं आहे. पण जेव्हा मला माहिती आहे का जेव्हा माझ्या सरच्या क्लासमध्ये जेव्हा मी ॲडमिशन घेतलं मग तिथनं मला टेक्निक माहिती पडली का असे शिकवतात, ह्याच्यानी क्लास चालतात. अच्छा, शिकवले तर सरला एवढे पैसे भेटतात, जे 50 लोक डान्स करतात तेव्हा त्यांना पैसे भेटतात. मग असं वाटलं का ह्याच्यामध्ये काय करू शकता. पण कधीतरी असं स्ट्राईक पण होतं आपल्याला की म्हणजे आपल्याला माहिती असतं की आपल्याला हे करायचं आहे. फॉर इन्स्टन्स मी जेव्हा लहान होतो तेव्हा मला
आवडायचं की लोकांसमोर काहीतरी करून दाखवायचं, लोकांना काहीतरी एंटरटेन करायचं, जोक सांगायचा. मी एक डायरी घेऊन फिरायचो जोक सांगायची. तर त्यामुळे पण लोकांना खूप उशिरा नोटीस होतं. म्हणजे हु वॉज द फर्स्ट पर्सन ज्याला नोटीस झालं की ओके धर्मेशला हेच केलं पाहिजे, धर्मेशनी हे केलं पाहिजे, त्याच्यामध्ये स्पार्क है. मुझे एक चीज़ पता है कि जब पूरे खानदान में किसका भी न्यूज़पेपर में नाम नहीं आया था. एंड 6th स्टैंडर्ड में जब मैं था तब एक इंटर स्कूल कॉम्पिटिशन में जीता था, तो उसमें एक न्यूज़पेपर में मेरा एक नाम आया था कि ये जीता है इंटर स्कूल कॉम्पिटिशन 1919 ऐसा कुछ था. तो वो सिर्फ इतनी चीज़ देख के तो मेरे दादाजी ने डिसाइड किया था कि अब ये बनेगा, ये इसको यही चीज़ बननी है. मेरे पापा से भी बात की कि इसको जो भी है यही बनने देना. बट पापा सपोर्ट करते थे, बट मॉम थोड़े से वैसे थे, बिकम स्ट्रिक्ट कि पढ़ाई करनी है और अभी बड़ा हुआ सो जॉब भी करना है क्योंकि पापा का टी स्टॉल है, तो तुझे भी करना है, तो करना ही पड़ेगा. अभी तेरा फिनिश हुआ, तूने स्टडी ख़त्म की, तो फिर अभी तुझे वो करना पड़ेगा. बोले नहीं मुझे डांस में कुछ करना है. बोले डांस भी कर, लेकिन सबसे पहले ये तुझे कोई जॉब करना पड़ेगा या फिर कुछ करना पड़ेगा. पता है घर कैसा चल रहा है. बोला हाँ यार ये भी सही है. जर का म्हणजे तू डान्सर नसता तर तू काही पर्याय म्हणून बघत होतास आधी? क्रिकेटर. मी हे ऐकलं होतं कुठेतरी. आणि तू म्हणजे व्यवस्थित प्रॉपर क्रिकेट खेळायचास ना? मी अरे प्रॉपर खेलायचो. वो बोलते हैं ना कि जैसे डांस के लिए था, वो क्रिकेट के लिए भी मुझे उतना ही था कि क्रिकेट और डीजेइंग. मैं वहाँ डीजे भी था मेरा. इनफॅक्ट तू एका पबमध्ये काही काळ ॲज अ डीजे पबमध्ये, आणि ते विसर्जनचं वगैरे जे टेम्पोवर वाजवतात ना ते पण मी केले. बिकॉज मेरे लिए ऐसा था कि घर में पैसा दे सकूं, घर चले, ऐसे क्या क्या काम करूं डांस अगर कर पाऊं. मतलब मुझे डांस करना है, पर वो डांस करने के लिए, वो क्लास चलाने के लिए मुझे एक्स्ट्रा कोई चीज़ करनी पड़ेगी जिससे वो चीज़ से मैं पैसा दूं घर पे. क्योंकि डांस क्लास से इतना पैसा आएगा नहीं. और मैंने मे बी 12 साल तो सिर्फ सर को असिस्ट की है, खुद का क्लास अभी तक ओपन नहीं किया था. तो शो में से पैसे मिलते थे, फिर गुजराती मूवी बैक डान्सिंग जो होता था, भोजपुरी मूवी, उसमें. पण मग आता क्रिकेट पूर्ण सोडलं का अजून काही खेळतो? आता एवढं नाही होत. इथं आता आम्ही बॉस्को सर आहे, गणेश सर, हे सर्व खेळतात केव्हा केव्हा, आता तेव्हा मी जातो. पुढच्या सेक्शनचं नाव आहे अपयश गेलं चुलीत. एकोणीस ते 20 वर्ष तुझा स्ट्रगल म्हणजे होता या स्टेजला येण्यापर्यंत. तू त्याच्याबद्दल जर लोकांना सांगू शकत, बिकॉज इट्स ऑल अबाउट लीडिंग पीपल टू समथिंग, तर त्यामुळे तुला जर त्याच्याबद्दल. एक्चुअली 20 साल का स्ट्रगल या 18 साल का स्ट्रगल जो भी है, मैं वो उसको स्ट्रगल नहीं मानता एक्चुअली. और ना ही किसी को अपने स्ट्रगल को, जो भी यहाँ स्ट्रगल कर रहे हैं, जो भी कोई भी काम के लिए स्ट्रगल करते हैं, उनको ना ही वो चीज़ माननी चाहिए कि बहुत स्ट्रगल हो रहा है यार, ये नहीं मानना चाहिए. कोई माउंटेन पे कहीं पे ट्रैकिंग करते हो, ऊपर पहुँचते हो, बहुत सारी मुश्किलें होती है, बट आपके दोस्त साथ में होते हैं, आपको पता नहीं चलती वो जर्नी. तो मेरा सेम यही चीज़ है. अगर आपको ट्रैकिंग करना पसंद है, आपको पहाड़ चढ़ना पसंद है, तो फिर उसके बीच के वाले रास्ते आपको समझ में नहीं आएंगे. तो ऐसे मुझे डांस करना बहुत पसंद है, तो मुझे समझ में नहीं आता स्ट्रगल क्या है. मतलब यहाँ से निकलूँगा, जाऊँगा, नीचे देखूँगा कहीं क्लास वास चल रहा है तो मैं पहले वहाँ जाऊँगा, क्योंकि मज़ा मुझे वहाँ आता है. क्लास चल रहा है, अरे यार यहाँ क्लास चल रहा है, चलो यार मैं भी कुछ, मुझे भी सिखा दो, या मैं यहाँ प्रैक्टिस के लिए आऊँ कि नहीं. तो ये एक मेरा मज़ा है. तब मैं 18 साल पूरा यहाँ से वहाँ भागा हूँ. गुजराती मूवी में किया, ये किया, प्यून बना, उसल मिसल का लॉरी था, बहुत सारी चीज़ें की, लेकिन वो डान्स के लिए की मैंने. आय डोंट नो, मला हे डान्ससाठी फार सर्व लोक बोलतात का डान्स. मला गॉड गिफ्ट आहे. मला फिरायला आवडतं, बाहेर चांगले कपडे घालायला भेटायचे, स्टेजवरती चढले तर त्यांची वावा भेटायची, तर हे सर्व मला फार आवडायचं. मग द प्राइस यू पे इज नथिंग. आणि नंतर माहिती पडतं पेमेंट बी राहे छोटंसं, मी तो व्हेरी गुड, मी सर्व आहे, पेमेंट पण आहे. वा. पण हे झाले म्हणजे काय स्ट्रगल, जे आउटसाईड स्ट्रगल्स आहेत. आपल्याला डान्स करत असताना काहीतरी कमवायला लागतं, तुला स्वतःची गाडी मिसळपावची चालवायला लागली, हे ते पिऊन म्हणून काम केलं, पण ते सोडून एक आपला त्या करिअरमधला पण स्ट्रगल असतो. सो डिड यू सी एनी फेलियर्स इन दॅट? पहिलं मी जिंकलो ते आहे बुगी वुगी, जे दोघांनी मिळून केलं होतं तुम्ही. आणि त्या टायमाला पूजा सावंत बी होती माझ्या बरोबर. टॉप 8 मध्ये पूजा सावंत आहे ना आपले,
जे मराठी आर्टिस्ट आहेत. ऑफकोर्स. तर माझं पहिलं जितणं ते होतं. पण त्याचा पहिले 18 वर्ष त्या पहिले मी सर्व 1-2 कॉम्पिटिशन जिंकला असेल, पण बाकी सर्व हारलो आहे. आणि मला आवडायचं आणि मला अजूनपर्यंत असं आहे. मेरे लिए बेस्ट टाइम और मेरे लिए सही टाइम होता है मैं स्टेज पे गया, परफॉर्म किया, लोग खड़े होके क्लैप कर रहे, ये मेरा एक वो है. मुझे ना रिझल्ट, मैं कभी भी रिझल्ट पे रुकता भी नहीं हूँ. बहुत बार ऐसे हुआ है. तर असं फार सर्व लोक होतं जे आपलं ती रँक 1, 2, 3 त्यानंतर आपलं येतं. ते क्रॉस करायसाठी आपण बोलते ना हम हमारी काम करने की और डांस करने की वो क्षमता बढ़ाते हैं. और कि 4 वाले को हराने 4 वाले को हराया तो अभी 3 वाला तो और ज़्यादा मेहनत कर रहा है यार, तो उसके लेवल तक जाना है. तो ये करते करते हमारा ही अच्छा हो रहा है. मी आता 16 वगैरे वर डोळा आता हळूहळू जाईन वरती. अजून एक आहे 10 वर्ष तरी आहेत अजून. मला असं वाटतं का जे तुम्हाला सपोर्ट करतात ते तर रँक 1 वर आहेच, पण जे सपोर्ट नाही करत, जे टॉन्ट मारतात ना, ते लोक भी फार इम्पॉर्टंट आहे. कारण की ते तुम्हाला पुश करतात पुढे जायला. वो आपको पुश करेंगे की भाई अब ऐसा होगा मैं करके दिखा. ह्याच्यामध्ये ना सेक्शनच्या एंडला नेहमी एक गोष्ट करतो. इधर आपण तुझ्या कुठल्या तरी खास व्यक्तीला तुझ्या आयुष्यातल्या फोन लावतो किंवा आपण त्यांची एक व्हिडिओ क्लिप मागवतो. तर आपण आज फोन लावणार आहोत अशाच एका व्यक्तीला ज्यांनी तुला तुझ्या स्ट्रगलच्या काळामध्ये किंवा तुझ्या एकदम सुरुवातीच्या काळामध्ये खूप जास्त मदत केली आहे आणि तुझ्याबरोबर उभे राहिले. तर अशा आपण एकांना फोन लावणार आहोत. तर हॅलो सर. हेलो. हाँ सर, धर्मेश मेरे साथ बैठे हैं अभी. ओके. तो आप उनसे एक बार बात करेंगे? ओ यस. हाँ. कृष्णा सर है. आप आवाज से पहचान गए सर. आवाज से पहचान गए ऑलरेडी. एक सेकंड. सो कृष्णा सर, ज्या प्रेक्षकांना माहीत नाही, कृष्णा सर हे धर्मेशचे पहिले सर होते. त्यांनी आत्ता नाव घेतलं त्यांचं आणि त्यांना आम्ही फोन लावलाय खास ह्याच्याबद्दल बोलायला. सर कैसे हो आप? बस कैसे धर्मेश, हाउ आर यू? बस मैं ठीक हूँ सर. फ़ोन वैसे था, मैंने देखा भी नहीं कि किसका है, बट आपके आवाज़ से पहचान गया कि क्योंकि कैसा है कि सर जब डांटते हैं तो सर का डांटने का हर एक टोन, हेलो बोलने का टोन, प्यार करने का टोन, सब चीज़ हमें पता है क्योंकि 18 साल साथ में निकाले. तो सर वैसे है यार, क्या कर रहे हो आप? कुछ नहीं धर्मेश, अभी तो फिलहाल नवरात्रि की अपना गरबा की क्लासेस चालू हो गए ना. यस यस यस, गरबा की अभी चल रही. गणपति भी फिनिश हो गया, जो जिस तरह अपन हर साल ऑर्गेनाइज करते हैं. राइट. गरबे का ये वर्कशॉप का प्लानिंग चल रही है ना. अभी आई थिंक सो स्टार्ट हो जाएगा मंडे से. ओके. इनको सर बात कर रहा है 1 मिनट. कृष्णा सर, हम चाहते हैं कि आप धर्मेश का जो अर्ली स्टेज था जब पहली बार आपके पास आए थे, तो वो मेमोरी आप हमारे साथ शेयर करें. पहली बार धर्मेश सर तो उनका डैड के साथ आए थे, जो क्लास में बहुत ही छोटे थे. मतलब 6 साल के थे, शायद 6-7 साल के थे. जिनके डैड ने मेरे क्लास पे किसी और बंदे ने बोला है कि आपको यहाँ ले जाना. पहली बार उस टाइम में उनके डैड के साथ मेरे क्लास में एंट्री हुई थी. नाइस. चप्पल वप्पल पहन के आए थे और सर के हाथ में सब शूज सब ऐसे चप्पल पहन के आए थे ऐसा बोल रहे हैं इधर. चप्पल पहन के आए थे. और उनका पप्पा, जो मेरा क्लास का टाइम होती थी, देखो उन्होंने कितना पेशेंस रखी थी. क्लास का टाइम शाम का 5 बजे होती थी. हाँ. और 3 बजे से वेट कर रहे थे उनका पप्पा. हाँ, अभी उन्होंने बोला कि उनके पापा ने सबसे ज़्यादा सपोर्ट किया है उनको. कृष्णा सर, एक लास्ट क्वेश्चन है कि आपने सबसे ज़्यादा डांटा कब है उनको? अरे बहुत सबसे ज्यादा मैंने डांटा है तो उससे एक प्रोग्राम में मैंने डांटा है. इवन क्लास से भी निकाल दिया था उसको. क्लास से भी निकाल दिया था. एक डीजे का प्रोग्राम में मुझे मेरा इवेंट काम आया हुआ था. हाँ. तो उसने पूरा सेटअप कर दिया, पूरा डीजे दूसरे को भी सेटअप कर दिया और खुद गायब हो गया. अभी आपका फोन होने के बाद उनसे पूछते गायब हो के क्या किया. पूछिए, जरूर पूछिए ना. फिर उसको डांटा और मैं क्लास के अंदर आने ने नेक्स्ट डे मॉर्निंग इवनिंग में क्लास में एकदम सब बाहर खड़े नीचे मुंडी रखते उधर क्लास के बाहर. ओ, that's sweet. पर इन्हीं सब से आदमी मतलब इन शैतानियों से ही आगे बढ़ता है. तो थैंक यू सर, आपने आपका वक्त दिया हमारे लिए और धर्मेश सर के लिए. एंड
थैंक यू, हम आपने इनको मतलब इतना अच्छा ट्रेन किया कि हमारे पास आज इतना बड़ा टैलेंट है. थैंक यू वेरी मच. आप लोग ने भी मुझे इस मौके पे याद किया. थैंक यू वेरी मच. थैंक यू वेरी मच. सो आय थिंक सगळ्यात मोठा सक्सेस हा आहे म्हणजे की तू स्वतःला सर हे नाव मिळवलंयस स्वतःहून आणि कृष्णा सर तुला धर्मेश सर म्हणतायत. ते माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. पण पळून कुठे गेला होता त्या दिवशी? अरे मेरा काम था इसलिए मैं थोड़ा चले गया. नाही. ओके, पॉज मध्ये सगळं आलं. आपण आता पुढच्या सेक्शन कडे वळूया. तुझ्या ह्या सेक्शन बद्दल तर बोललेलाच आहेस की तुला लहानपणीपासून कशी त्याची आवड होती आणि घरचे त्या साईडला पुश करत होते. बट वेन डिड द प्रोफेशनल कमिटमेंट स्टार्ट? म्हणजे जेव्हा आपण बाकी सगळं बॅकसीटवर टाकतो, पैसा हे ते, आणि प्रोफेशनली हेच करायचं आहे, तर ते तुझ्यासाठी कधी चालू झालं? ॲक्च्युली माझ्या डोक्यात आणि माझा दिमाग सर्व बॉडीमध्ये डान्स होतं का मला डान्समध्येच काय करायचं आहे आणि चांगलं झालं तर मी कोरिओग्राफर बनेल, कोरिओग्राफर असं करेल. पण माझे ड्रीम अजूनपर्यंत, माझी एक ड्रीम आहे ती अजूनपर्यंत राहिली आहे. ती आहे बॅक डान्सिंग, हिरोचा पाठीमागं. काय बॉलिवूडमध्ये ही ड्रीम मी ॲक्च्युली जेव्हा बरोडाला होतो तेव्हाही माझी ड्रीम होती कि मैं एटलीस्ट इतना तो मेहनत करूँगा कि ऋतिक रोशन के पीछे, सलमान खान के पीछे एटलीस्ट जो लोग खड़े रहते हैं, में डांस कर रहे हो सर, तो अभी मतलब क्या बात कर तो मैं वही बोल रहा हूँ कि वो मेरी वहाँ तक की लिमिट, और वो मेरा ड्रीम था कि ये मुझे करना है. एंड देन उसके बाद सडनली जैसे डांस इंडिया डांस में आने के बाद फिनाले में मेरे पीछे वही सेम जो डांसर है जिनको मैं फॉलो करता हूँ, वही लोग मेरे पीछे खड़े और मैं सेंटर में आगे खड़ा हूँ. सो मेरे लिए वो बहुत बड़ी बात हो गई. एंड केयर चेंज करने की बात करूँ तो मैं एक सीधा जा रहा हूँ डांस की एक लाइन में, उसके बीच में जो भी आ रहा है मैं वो करके फिर वापस अपने लाइन में आगे चलता हूँ. लेकिन अभी ऐसा हो गया कि दो रास्ते एक साथ में चल रहे हैं, जो है डांस का. और एक बार रेमो सर ने फ़ोन करके बोला कि आ जाओ घर पे, मतलब असंच मस्तीमध्ये की या घरी आणि 3-4 लोक आपलं पार्टी आहे. मग चला मग पार्टी आहे तर मग आता जाऊया घरी. पाटील नाही बोलत नाही आप सर तिथं लोक बसलेले ते एकदम UTVचे आणि ते सर्व मेन लोक. तुम्हाला लगा मोठी पार्टी असेल. सर बोले की आम्हाला बोलवलं आणि मला बोलवलं की ह्या आहे माझी नेक्स्ट मूवी, माझी जी मूवी है त्याचा लीड. फिर मतलब सर क्या बोला ना, कुछ समझ में नहीं आया मेरे को एकदम से. ऑलरेडी वो माहौल वैसा था तो मुझे कुछ समझ में नहीं आया. बोले तू मेरी मूवी कर रहा है ABCD, जिसमें लीड रोल मैं तुझे दे रहा हूँ, तू कर रहा है. ब्लैंक. कुछ समझ में नहीं आ रहा क्योंकि ये गियर फटक से किसने चेंज कर दिया, गाड़ी फास्ट चालू हो गई. एक आणखीन एक म्हणजे कमिटमेंटच्या दृष्टीने एक, कारण तू बडोद्यावरनं आलायस आणि तुला तुझा मित्र श्रीकांत इकडे घेऊन आला, तर ती कमिटमेंट, मुंबईची कमिटमेंट, आता मी इथे राहून, कारण मुंबईत राहून शेवटी करिअर वेगळं ट्रॅक पकडतो, तर ते कधी झाली, म्हणजे कशामुळे झाली? पहिल्यांदा श्रीकांत घेऊन आला आणि बुगी मी जेव्हा इथं केलं तेव्हा बुगीचा सेट मी पाहिला. ते लाईट, ते स्लो मोशन होऊन जातं ना एकदम लगेच घुसताना. आजका 3 जज बसलेत, क्लॅपिंग होत आहे, ॲक्शन हे होत आहे, आपलं बी इथं ॲक्शन होतात. हे सर्व बघून ना एकदम ते हे झालं एकदम की यार हे काय मॅजिक आहे, हे काय सिटीमध्ये काय आहे. मग दुसरींदा केलं तर तेवढीच हाऊस वाढली परत. राईट. हे सर्व बघायचे. आणखीन एक, आता एक म्हणजे आपला मुलाखत तर संपलेली आहे, म्हणजे मेनली तुझं, पण जायच्या आधी आपण 2 गोष्टी करतो. एक म्हणजे आपण एक छोटीशी ॲक्टिव्हिटी करतो, तर ती करणार आहोत आत्ता आपण. त्यासाठी सगळे कॅमेरा रेडी आहेत कारण आम्ही आता उभे राहणार आहोत. सो सगळ्यांनी तुझं म्हणजे आता तू म्हटलास की सुरुवातीला त्या स्टाईलला तर काही नाव नव्हतं, हिपहॉप किंवा लॉकिंग किंवा पॉपिंग आणि हे सगळी नावं नव्हती, त्याला ब्रेक डान्स म्हणायचो आपण. आणि ब्रेक डान्ससाठी तू खूप फेमस आहेस, खूप नोन आहेस. पण आम्ही असं ऐकलं की तू भरतनाट्यम पण शिकलेला आहेस थोडासा. तू मला 2 स्टेप्स शिकव कुठल्याही, आपण त्याचा चॅलेंज घेऊयात आणि आय ट्राय टू डू दॅट. ओके ओके. जेवढं सोपं असेल तेवढं. मी फक्त कपडे बिपडे असे भारीतले घातलेत, नाहीतर येत नाही मला काय. आपल्याला एकच डान्स येतो. तर असं ठेवा, असा थोडं खालती जा, हे असं ठेवा. हे आमचं भाडीपाची साईन आहे, तसं नाही ना? अच्छा. ओके. आणि एल्बो अप ओके, खालती जायचं. 1 2 3 4 5 6 7 8. बरोबर. बरोबर करू. चलो 1 2 3 4 1 2 3 4
5, 6, 7, 8. Superb. Thanks a lot. बस हा आता केलं यार, तू 16वर नाही आहे. 16वर तू नाही 10 पर्यंत येऊ शकेल. अरे बेस्ट, थँक्यू. सो लास्ट गोष्ट वेअर वी एंड दिस एंटायर इंटरव्ह्यू, आणि ती सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण काय कॉटन किंगची जे आमचे स्पॉन्सर्स आहेत त्यांची टॅगलाईन आहे रेडी टू लीड. आणि बेसिकली त्यांचा उद्देश असा आहे की जे लोक हू आर नाव रेडी टू लीड, आता पुढे जाऊन ते आपल्याला लीड करतील आणि कुठेतरी जाऊ, त्यांना एक दिशा दाखवणे. आणि दॅट्स वाय जे लीडर्स आहेत ऑलरेडी त्यांच्या क्षेत्रामध्ये त्यांना आपण बोलवून हे करतो. आणि तुमच्याकडनं एक जर सल्ला जाऊ शकला, हू एव्हर वॉन्ट्स टू टेक डान्स कोरिओग्राफी ॲज अ करिअर, त्यांना तुझ्या बाजूने काही सल्ला देऊ शकलास की सो दॅट दे कॅन फॉलो युअर पाथ, तर प्लीज. मी एकच वस्तू सांगेल का, जे तुमचं टॅलेंट आहे त्याच्यावर बिलीव्ह ठेवा आणि स्वतःची स्टाईल स्वतः क्रिएट करा. बिकॉज आज मायकल जॅक्सनने बी स्वतःची स्टाईल क्रिएट केली आहे. दिमाग जे बी विचारतं, कारण की तुम्ही जे स्टाईलला फॉलो करतात, बोलते ना वो स्टाइल को, फिर वो स्टाइल जिसने निकाली वो उसके नाम पे, आपने स्टाइल क्रिएट नहीं की. तो यहाँ मेरे सर ने जिस तरह से मुझे सिखाया तो मैंने सब चीज़ मिक्स कर दी. ब्रेक डांस करता था तो ब्रेक डांस भी ले लिया, एंड हर एक चीज़ वेस्टर्न क्लासिकल हर एक चीज़ मिक्स कर दी एंड एक अपना एक स्टाइल बना दिया. तो आज बहुत सारे लोग बोलते हैं कि डी स्टाइल, ये डी स्टाइल है, ये जो करते हैं हम लोग वो डी स्टाइल है. तो यही चीज़ है कि अपना पाथ जो है, अपना जो रोड है वो खुद ही बनाओ एंड खुद क्रिएट करो एंड बिलीव रखो कि आपके पास जो टॅलेंट आहे ना उसका कुछ ना कुछ होगा. सुपर्ब. थँक्यू धर्मेश. जायच्या आधी तुला एक कॉटन किंगकडनं एक छोटंसं गिफ्ट आम्ही देणार आहोत, आणि त्याच्यानंतर आपण एक नेहमीचं जे रिक्वेस्ट असते याच्यामध्ये कॉटन किंगकडनं तुला एक शर्ट आहे आणि आत एक वाउचर आहे. सो इफ यू कॅन मला नक्की सांग कसा वाटला ते. या सीझनमध्ये जे मी कपडे घातले ते तुम्हाला आवडले असतील आणि तुम्हाला विकत घ्यायचे असतील तर ताबडतोब कॉटन किंगच्या इंस्टाग्राम हँडलला फॉलो करा, तिथे हे सर्व कपडे उपलब्ध आहेत. बघा हे चॅनल आहे आणि भाड़ीपा, तो तुम्ही सर्वे बगत रहा. और मैं हिंदी में बोलूँगा कि आप सब लोग देखते रहो, क्योंकि सैराट के गाने मराठी में थे, लेकिन बहुत सारे हिंदी या साउथ इंडियन सबको समझ में आई थी. तो ये भाड़ीपा में भी जितने भी इंटरव्यू हैं, ये भाड़ीपा चैनल में जितने भी इंटरव्यूज़ होते हैं, यहाँ पर जितने भी इंटरव्यू होते हैं, वो इतने दिल से बातें करते हैं. मैं आज बहुत दिल से बातें की. तो ऐसे जब इंटरव्यू आप सुनोगे तो आपको बहुत मज़ा आएगा. तो प्लीज़ इसी चैनल को आप सब्सक्राइब करो, उसको बार बार देखो, और अगर अच्छा लगा तो अपने फ्रेंड्स को भी बताओ. और सबसे इम्पोर्टेंट चीज़ जो धर्मेश सर के हिंदी इंग्लिश फैंस है, उनके यूएस में भी फैंस है, मैंने देखा है उनके वीडियोस. तो ये हमारा पूरा शो सबटाइटल्ड है, तो इसके सबटाइटल्स होंगे तो आपको समझ में भी आएगा हमने जो मराठी में बात चलेगा. सो वही है, एंड देखते रहो वैसे ही. एंड मुझे बहुत अच्छा लगा सारंग, क्योंकि अच्छा वाइब है यहाँ का. थैंक यू. आप दिल से बात कर सकते हो. थैंक्स अ लॉट.